कुरणखेड येथील तरुणांनी पुढाकार घेऊन अनेक वर्षांपासून वेदना सहन करणाऱ्या मनोरुग्ण महिलेला अखेर सेवा संकल्पाचा आधार मिळाला. हरवले आभा ज्यांचे होता यांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होता यांचा सारथी. या गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या ओळी कुरणखेड येथील युवकांना सत्यात उतरवल्यात. स्थानिक मुख्य चौकात वास्तव्यास असलेल्या मनोरुग्ण महिलेला बुलढाणा जिल्ह्यातील सेवा संकल्प प्रकल्पात दाखल करण्यासाठी पुढाकार घेतला. मनोरुग्णांचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललंय. ही मनोरुग्ण महिला गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी वास्तव्यास होती. तिचे मोठ्या प्रमाणात हाल होत होते. कुरणखेड येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश विजयकर यांनी त्यांचे मित्र सेवा संकल्प प्रतिष्ठान पळसखेड सपकाळ जिल्हा बुलढाणा या ठिकाणी बेघर सहारा मनोरुग्णांच्या वास्तव्यासाठी तिथे आश्रय आहे यांनी डॉक्टर नंदकुमार पालवे यांच्याशी संपर्क केला. डॉक्टर पालवे यांनी त्या मनोरुग्ण महिलेला आणण्यासाठी होकार दिला. या महिलेला सेवा संकल्पामध्ये नेण्यासाठी गावकऱ्यांना निधी गोळा करण्यासाठी आवाहन केलं. त्या आव्हानाला गावकऱ्यांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. त्या मनोरुग्ण महिलेची आंघोळ, डोक्यावरचे केस, नवीन कपडे घालून एका प्रायव्हेट गाडीनं सामाजिक कार्यकर्ते रणजित घोगरे, वीरेंद्र देशमुख यांच्या संकल्पनेतून या महिलेच्या अश्रूंच्या धारांना भावपूर्ण वातावरणात गावकऱ्यांकडनं निरोप देण्यात आला. त्यांना सर्व कागदपत्रे व्यवहार करत सेवा संकल्प प्रतिष्ठान पळसखेड सपकाळ बुलढाणा या ठिकाणी नेण्यात आलं. गावकऱ्यांनी जमा केलेल्या निधीमधून ह्या महिलेला तिथे पोहोचवण्यात आलं. काही प्रमाणात निधी सेवा संकल्प प्रतिष्ठानला देण्यात आला. यावेळी नरेंद्र देशमुख, अजब टेकाळे, पिंटू देशमुख यांनी सुद्धा सहकार्य घेतलं, यांचंही सहकार्य लाभलं. प्रतिनिधी सुमित सोनोने, न्यूज टुडे 24, मूर्तिजापूर, अकोला. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.